सैन्य भर्ती, पोलीस भर्ती, आर्मी, नेव्ही, एअरफोर्स, सीआरपीएफ, बीएसएफ, एसआरपीएफ या दलामध्ये भरती होण्यासाठी आजच संपर्क करा ए टू झेड करिअर अकॅडमी. ठिकाण आयटीआय स्टॉप जवळ, लोणी संगमनेर रोड, लोणी, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. संपर्क 91 46 73 09 46. नगर शहरातील लालटाकी परिसरामध्ये काँग्रेसच्या कार्यालयासमोर युवक काँग्रेसचे किरण काळे यांची चारचाकी गाडी रस्त्याच्या बाजूला असलेल्या मोकळ्या जागेमध्ये लावली होती. तर ते गाडी काढण्यासाठी गेले असता गाडीच्या पार्किंगचे पैसे संबंधित ठेका असलेल्या इस्मानं त्यांच्याकडे मागितले. तर त्यानंतर त्यांच्यामध्ये शाब्दिक वाद झाला. त्यानंतर हे प्रकरण थेट तोफखाना पोलीस ठाण्यामध्ये पोहोचलं. त्यावेळी युवक काँग्रेसचे किरण काळे आणि राष्ट्रवादीचे अंकुश मोहिते यांनी तोफखाना पोलीस ठाण्यामध्ये परस्परांविरोधात शिवीगाळ प्रकरणात तक्रार दाखल केली आहे. तर या प्रकरणाचा तपास तोफखाना पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी करतायत. यावेळी काँग्रेस शहर जिल्हाध्यक्ष किरण काळे यांनी यातील हल्लेखोर राष्ट्रवादीचे आमदार संग्राम जगताप यांचे समर्थक असल्याचा आरोप केला. तर जगताप यांचा गुंड असा उल्लेख केलाय. ज्याला मी माझ्या गाडीकडे जात होतो त्याला माझ्या गाडीच्या पाशी एक अनोळखी इसम त्या ठिकाणी उभा होता. तो इसम माझ्याजवळ आला आणि त्यांनी माझ्याकडे पैशांची मागणी केली. मी विचारलं कसले बाबा पैसे नेमकं. त्यांनी सांगितलं की पार्किंगचे पैसे. मी म्हटलं तुझं आय कार्ड वगैरे काय दाखव, तू कुणाकडनं आलाय? तर तो म्हटलं की नाही म्हणे पार्किंगचे पैसे द्या. म्हटलं ठीक आहे, पण दाखव समजा तू कशाचा आहे, अधिकृत आहे का, कोण आहे, ठेकेदार आहे, कोणा महापालिकेचं त्या ठिकाणी कंत्राट आहे का, काहीतरी आयडेंटिटी दाखवायला पाहिजे ना. नाही तर असं कुणी पैसे वाले कुणाला कसे पैसे द्यायचे. मग त्यांनी मागून सुद्धा ते दाखवलं नाही. इनफॅक्ट त्याच्यानंतर त्यांनी अचानकपणे मला शिवीगाळ सुरू केली. शिवीगाळ सुरू केल्यानंतर मला थोडासा त्या ठिकाणी शंका आली की हे काहीतरी वेगळं दिसतंय. तो तेवढ्यावर थांबला नाही. त्याच्यावर तो म्हणाला की तू आमच्या संग्राम भैया जगतापणा नडतो, तर आमच्याकडे पाहतो आता आणि तुझा कार्यक्रमच लावतो. मग मला खात्री पडली की हे काहीतरी षडयंत्र आहे. माझ्या ऑफिसच्या बाहेर, काँग्रेस कमिटीच्या कार्यालयाच्या बाहेर त्या ठिकाणी नियोजनबद्धरित्या पाळत ठेवून त्या ठिकाणी काहीतरी आज या ठिकाणी अघटित करायचं असा दाव करून त्या ठिकाणी ही मंडळी आली होती. हे झाल्यानंतर त्यानं आणखी एका इस्माला पाचारण केलं. त्या इस्माला पाचारणकडे ज्यावेळेस तो समोर आला त्याला मी त्याला ओळखलं. सगळ्यांना माहिती की या नगर शहरामध्ये गुंड प्रवृत्तीच्या असणारे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार संग्राम जगताप यांचा पंटर असणारा अंकुश मोहिते हा तो सदर इसम होता. त्यांचे जे काही सन्माननीय गुंड प्रवृत्तीचे नेते आहेत संग्राम जगताप, त्यांच्या वरद असतानं या लोकांनी आज त्या ठिकाणी काँग्रेस कमिटीच्या कार्यालयाच्या बाहेर येऊन त्या ठिकाणी मला दमबाजी केली, व्हिडिओ शूटिंग सुरू केलं. मी सातत्यानं हेच सांगत होतो की संग्राम जगतापच्या नावाने तुम्हाला धमकवू नका, मी अजिबात ते सहन करणार नाही. तुम्ही फार ते फार करून काय करताल ना, केडगाव सारखा हत्याकांड करून किरण काळेला मारून टाकताल, संपून टाकताल. एसपी ऑफिसचं आपण फोडलंच आहे, तो विक्रम जगात आपल्या नावावरती त्या ठिकाणी आदुरकी झालेला आहे. मला मारणं किती गोष्ट आहे, परंतु याचा प्रतिकार त्या ठिकाणी सातत्याने मी करत राहिलो, डगमगलो नाही, मागे हटलो नाही आणि मागे हटणार सुद्धा नाही. त्यानंतर त्या ठिकाणी आमचे असणारे युवकांचे जिल्हाध्यक्ष सोमेश्वरजी देवटे, जिल्हा एनएसओचे अध्यक्ष निखिल पापडेजाजी, शहर युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष मयूर पाटोळे, विद्यार्थ्यांचे जिल्हाध्यक्ष दानिश शेख आणि सर्व आमचे पदाधिकारी कार्यकर्ते आम्ही या ठिकाणी तोफखाना पोलीस स्टेशनला आलो. घडलेली हकीकत जी आहे ती आम्ही या ठिकाणचे पोलीस निरीक्षक मुलानी साहेब यांच्यासमोर कथित केली. फिर्यादीमध्ये मी स्पष्ट म्हटलंय की त्यांनी त्या ठिकाणी मला धमकी दिली की तुम्ही आम्हाला जातीवाचक शिवीगाळ केली. वास्तविक पाहता मी एक सुद्धा शिवी त्या ठिकाणी दिलेली नाही, परंतु ज्यावेळेला माझ्यावरती अशा प्रकारची दमबाजी करण्याचं काम त्या ठिकाणी आमदार संग्राम जगताप यांचा वरद असताना गुंडांनी केलं, तर निश्चितपणे त्याला मी कडवा प्रतिकार त्या ठिकाणी केला, ते मी अगदी निक्षून सांगतो. तर काळे यांनी जगताप समर्थकांकडून आपल्यालाही धमकावल्याचा आरोप करून पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दिली आहे. आपल्या विरोधात जाणीवपूर्वक षडयंत्र रचलं जात असल्याचा आरोप काळे यांनी यावेळी केलाय. शुभम पाचरणे, श्री न्यूज मराठी, अहमदनगर.